Hello dear students, today we are going to learn and understand the first lesson of History Standard 5. But before we start our lesson, I would like to ask you few questions. Try to answer them. Can you tell which picture is this? Yes, we have studied this. The oath of Swaraj taken by Bal Shivaji. To establish our own Swaraj, Shivaji Maharaj defeated many enemies like Afzal Khan, Shaista Khan and many more. He fought with powerful Mughals. Right? We have studied this. Last year in Standard 4, we studied the life of Chhatrapati Shivaji Maharaj and his mission of establishing Swaraj. Now, in this year, in 5th standard, we are going to learn how we came to be. म्हणजे आपण कसे घडलो. आणि या टेक्स्टबुकमध्ये आपला फर्स्ट लेसन आहे व्हॉट इज हिस्ट्री. हिस्ट्री म्हणजे काय. आणि या लेसनमध्ये आपण काय काय शिकणार आहोत. सब टॉपिक्स आहेत हिस्ट्री, अ सायन्स दॅट टेल अस अबाउट इव्हेंट्स इन द पास्ट. इव्हेंट्स म्हणजे घटना. हिस्ट्री म्हणजे काय हे आपण शिकणार आहोत. हिस्ट्री हे एक सायन्स आहे, शास्त्र आहे, जे आपल्याला पास्टमध्ये म्हणजेच भूतकाळामध्ये घडून गेलेल्या घटनांबद्दल सांगते. नेक्स्ट सब टॉपिक आपण शिकणार आहोत द सायंटिफिक मेथड ऑफ हिस्ट्री. हिस्ट्रीची सायंटिफिक मेथड आपण शिकणार आहोत. थर्ड आपण शिकणार आहोत हिस्ट्री अँड अस. नेक्स्ट आपण शिकणार आहोत द पास्ट अँड द फ्युचर. पास्ट म्हणजे भूतकाळ आणि फ्युचर म्हणजे जो अजून येणार आहे, भविष्यकाळ. नाव लेट अस अंडरस्टँड आवर फर्स्ट सब टॉपिक दॅट इज हिस्ट्री, अ सायन्स दॅट टेल अस अबाउट इव्हेंट्स इन द पास्ट. हिस्ट्री म्हणजे काय. हिस्ट्री म्हणजे एक सायन्स आहे, एक शास्त्र आहे, जे आपल्याला पास्टमध्ये भूतकाळामध्ये घडून गेलेल्या इव्हेंट्सबद्दल म्हणजेच घटनांबद्दल सांगते. लास्ट इयर इन स्टँडर्ड 4 we studied the life of Chhatrapati Shivaji Maharaj and his mission of establishing Swaraj. The time before the birth of Shivaji Maharaj was about 400 years before now, or in the other words, the time 400 years ago. गेल्या वर्षी 4th स्टँडर्डमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज यांचे जीवनचरित्र आणि त्यांचे स्वराज्य स्थापनेचे कार्य यांचा अभ्यास केला. त्यामध्ये आपण फर्स्ट लेसनमध्ये शिकलो की शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वीचा काळ कसा होता. सेकंड लेसनमध्ये आपण काय शिकलो. त्यामध्ये आपण शिकलो संतांच्या विचारांची आणि त्यांच्या शिकवणीची स्वराज्य स्थापनेसाठी कशी मदत झाली. तर हा जो काळ होता तो आजपासून सुमारे 400 वर्ष 400 इयर्स आधीचा काळ होता. यालाच आपण 400 इयर्स जुना किंवा 400 इयर्स पूर्वी होऊन गेलेला काळ असेही म्हणू शकतो. फॉर आर कन्व्हिनियन्स, कन्व्हिनियन्स म्हणजे सोय, फॉर आर कन्व्हिनियन्स म्हणजे आपल्या सोयीसाठी वी डिवाइड टाईम इन डिफरंट वेज. आपण टाईमला वेगवेगळ्या पद्धतीने डिवाइड केलेला आहे आपल्या सोयीसाठी. ऑफन वी यूज वर्ड्स लाईक नाव, सम टाईम अगो, after some time, or today, yesterday, tomorrow, or this year, next year, etc. When we use these words, we are actually measuring time in our minds. आपण आत्ता, काही वेळापूर्वी, काही वेळानंतर किंवा आज, काल, उद्या किंवा या वर्षी, पुढच्या वर्षी असं म्हणतो. म्हणजे आपण नक्की काय करत असतो बरं. आपण वेळेला मेजर करत असतो, वेळ मोजत असतो आपल्या माइंडमध्ये. म्हणून आपण अशा प्रकारचे वर्ड्स वापरतो. आज, आत्ता, काल, उद्या. राईट. सो पास्ट म्हणजे काय. पास्ट म्हणजे द टाईम दॅट हॅज ऑलरेडी गॉन बाय. अशी वेळ की जी ऑलरेडी घडून गेलेली आहे. फॉर एक्झाम्पल सम टाईम अगो काही वेळापूर्वी. यस्टरडे म्हणजे काल, काल हा घडून गेलेला आहे. लास्ट इयर म्हणजे मागच्या वर्षी.
लास्ट इयर तुम्ही कोणत्या स्टँडर्डमध्ये होतात? लास्ट इयर तुम्ही 4th स्टँडर्डमध्ये होतात. आता प्रेझेंट म्हणजे काय? प्रेझेंट म्हणजे द टाईम दॅट वी आर इन नाव. आत्ता आपण ज्या वेळेमध्ये आहोत त्याला म्हणतात प्रेझेंट. फॉर एक्झाम्पल, नाव यू आर इन 5th स्टँडर्ड अँड यू आर स्टडीइंग हिस्ट्री. सो हा झाला तुमचा प्रेझेंट. टुडे, दिस इयर, द टाईम दॅट वी आर इन नाव. या वेळेमध्ये आत्ता आपण आहोत याला प्रेझेंट असं म्हणणार. नाव व्हॉट इज फ्युचर? द टाईम दॅट इज येट टू कम. अशी वेळ की जी अजून यायची आहे, अजून ती आलेली नाही आहे. फॉर एक्झाम्पल, आफ्टर सम टाईम, टुमॉरो, उद्या. नेक्स्ट इयर तुम्ही कोणत्या स्टँडर्डमध्ये असाल? नेक्स्ट इयर तुम्ही 6th स्टँडर्डमध्ये असाल. सो तो फ्युचर असेल. फॉर एक्झाम्पल, आता इथे या पिक्चरवरून आपण पास्ट, प्रेझेंट आणि फ्युचर या तिन्ही कन्सेप्ट अजून चांगल्या प्रकारे शिकून घेऊयात. फॉर एक्झाम्पल, इफ यू आर 10 years ओल्ड टुडे, जर तुम्ही आज 10 yearsचे आहात, इट मीन्स दॅट द इव्हेंट ऑफ युअर बर्थ हॅपन्ड 10 years ago इन द पास्ट. तुम्ही आज 10 yearsचे आहात, हा प्रेझेंट आहे. आणि 10 years पूर्वी जेव्हा तुमचा जन्म झाला होता तो पास्ट आहे, भूतकाळ आहे. 10 years पूर्वी तुमचा जन्म झालेला होता. सिमिलरली, आफ्टर 10 years फ्रॉम नाव, आत्तापासून पुढच्या 10 yearsपर्यंत, दॅट इज इन फ्युचर. फ्युचरमध्ये काय होईल? यू विल बी 20 years ओल्ड. तुम्ही 20 years ओल्ड असणार. द टाईम गॉन बाय बिटवीन टुडे अँड द डे of your birth is your past. The past in the life of a person. आपल्या बर्थपासून ते आजपर्यंतचा म्हणजेच निघून गेलेला काळ, निघून गेलेली वेळ हा आपला पास्ट असतो. तसेच कोणत्याही व्यक्तीचा जन्मापासून ते आत्तापर्यंतचा काळ हा घडून गेलेला असतो, त्यालाच पास्ट असे म्हणतात. The science that tries to understand past events is called history. आता हिस्ट्री म्हणजे काय? What is history? The science that tries to understand past events is called history. पास्टमध्ये घडून गेलेल्या घटना समजून घेण्याच्या सायन्सला, शास्त्रालाच हिस्ट्री असे म्हणतात. Now, let us learn our second subtopic, that is the scientific method of history. In standard 3 and 4, as part of environmental studies, we have become acquainted with various sciences. Acquainted means to know. म्हणजेच माहिती असणे, ओळख असणे. The special characteristic म्हणजे वैशिष्ट्य. The special characteristic of all these sciences is that their facts or evidence can be tested in experiments which can be repeated anywhere, anytime. Evidence means proof, पुरावे, the facts, signs, etc. that make you believe that something is true. एखादी गोष्ट खरी आहे हे दाखवणारे पुरावे, त्याला म्हणतात एव्हिडन्स. आणि एक्सपेरिमेंट म्हणजे प्रयोग. 3rd आणि 4th स्टँडर्डमध्ये एन्व्हायरमेंटल स्टडीज या टेक्स्टबुकमध्ये, या सब्जेक्टमध्ये आपण वेगवेगळ्या सायन्सेसची ओळख केलेली आहे, माहिती मिळवलेली आहे. आपण खूप सारे एक्सपेरिमेंट्स केले. तुम्हाला आठवत आहेत का? आपण वॉटर क्लीन कशा प्रकारे होते याचे एक्सपेरिमेंट केले, राईट? एअर आपल्याला सगळीकडे, आपल्या अवतीभोवती सगळीकडे आहे हे समजून घेण्यासाठी सुद्धा आपण बरेच एक्सपेरिमेंट केले. आणि आपण खूप साऱ्या गोष्टी या एक्सपेरिमेंट्स थ्रू शिकलो. तर मग आपण 3rd आणि 4th स्टँडर्डमध्ये EVSचा जो अभ्यास केला आहे त्यामध्ये जे कोणते टॉपिक्स आपण शिकलो त्याचे जे फॅक्ट्स आहेत ते आपण कुठेही वापरू शकतो, यूज करू शकतो, एनी टाईम आपण ते टेस्ट करू शकतो.
जर आपल्याला आज एखादे एक्सपेरिमेंट करायचे आहे तर ते आपण करू शकतो. द मेथड ऑफ यूजिंग अ नंबर ऑफ डिफरंट टेस्ट्स टू डिटरमाइन वेदर द एव्हिडन्स इज रिलायबल इज कॉल्ड द सायंटिफिक मेथड. डिटरमाइन मीन्स टू डिस्कवर द फॅक्ट्स अबाउट समथिंग. एखाद्या गोष्टीबाबतची सत्यता शोधणे त्याला म्हणतात डिटरमाइन. आणि रिलायबल म्हणजेच विश्वसनीय, दॅट यू कॅन ट्रस्ट. प्रत्येक एव्हिडन्स वेगवेगळ्या कसोट्यांवर तपासून तो विश्वास ठेवण्याजोगा आहे की नाही हे ठरवण्याच्या पद्धतीला सायंटिफिक मेथड असे म्हणतात. फॉर एक्झाम्पल 4th स्टँडर्डमध्ये आपण एअर या लेसनमध्ये एअर आपल्या अवतीभोवती सगळीकडे आहे हे तपासून पाहण्यासाठी आपण खूप सारे एक्सपेरिमेंट केले. तर या पद्धतीलाच सायंटिफिक मेथड असे म्हणतात. सो व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ सायंटिफिक मेथड? द मेथड ऑफ using a number of different tests to determine whether the evidence is reliable is called the scientific method. There are many things that happened since our birth that we may not know about. आपल्या जन्मापासूनच्या अनेक गोष्टी आपल्याला माहीत नसतात. However, our grandparents or parents or others often tell us amusing stories of our childhood. अम्युझिंग मीन्स इंटरेस्टिंग आणि चाइल्डहूड म्हणजे बालपण. आपल्याला बऱ्याचशा आपल्या लहानपणीच्या गोष्टी आठवत नसतात, माहीत नसतात. असे असले तरी आपले आजी आजोबा, आई वडील इत्यादी माणसे आपल्याला आपल्या लहानपणीच्या गमती जमती छान छान गोष्टी सांगत असतात. दोज स्टोरीज आर अ पार्ट ऑफ देअर मेमरीज. या सगळ्या स्टोरीज त्यांच्या आठवणीत असतात. However, when different people tell us about the same event, we find differences in their narrations. जेव्हा एकाच इव्हेंटची आठवण वेगवेगळ्या व्यक्ती सांगतात तेव्हा प्रत्येक व्यक्तीच्या सांगण्यामध्ये थोडाफार फरक असू शकतो. इट मेक्स अस वंडर विच वन इज राईट. अशा वेळी नेमकी कोणाचे बरोबर आहे असा आपल्याला प्रश्न पडतो. वी नीड टू एक्झामिन द डिटेल्स ऑफ ईच नरेशन केअरफुली to decide the correctness of the facts. नेमके बरोबर कोणाचे आहे, कोणते बरोबर आहे हे ठरवण्यासाठी सांगितल्या गेलेल्या ज्यांनी आपल्याला त्या इव्हेंटबद्दल सांगितलेले आहे त्या सगळ्या सांगितलेल्या गोष्टींचा बारकाईने आपल्याला अभ्यास करावा लागतो. इट इज नॉट पॉसिबल टू कंडक्ट एक्सपेरिमेंट्स टू रिक्रिएट द इव्हेंट्स दॅट हॅव हॅपन्ड इन द पास्ट. पास्टमध्ये जे इव्हेंट झाले ते तसेच्या तसे पुन्हा घडवून आणणे पॉसिबल नसते. देअरफॉर द मेथड ऑफ प्रेझेंटिंग हिस्ट्री इज डिफरंट फ्रॉम दॅट ऑफ अदर सायन्सेस. त्यामुळे हिस्ट्री प्रेझेंट करण्याची पद्धत इतर सायन्सेसपेक्षा वेगळी आहे. आपण EVSमध्ये बरेच एक्सपेरिमेंट्स केले. तेच एक्सपेरिमेंट आपण कधीही कुठेही पुन्हा करून पाहू शकतो. पण पास्टमध्ये घडलेल्या घटना पुन्हा जसेच्या तशा घडवून आणणे शक्य नसते. म्हणून इतर सायन्सेसपेक्षा हिस्ट्री प्रेझेंट करण्याची पद्धत डिफरंट आहे. इवन सो म्हणजे असे असले तरी इवन सो हिस्ट्री युजेस द सायंटिफिक मेथड ॲट एव्हरी स्टेज, नेमली व्हाईल लुकिंग फॉर अँड कलेक्टिंग एव्हिडन्स, एक्झॅमिनिंग द एव्हिडन्स अँड व्हाईल पुटिंग इट टुगेदर. असे असले तरी एखाद्या घटनेतील पुरावा शोधण्यासाठी, तपासण्यासाठी, जुळवण्यासाठी सायंटिफिक मेथडचाच उपयोग केला जातो. फॉर एक्झाम्पल, एखाद्या ठिकाणी जर प्राचीन नाणी कॉईन्स सापडले तर त्या कॉईन्सचा सायंटिफिक मेथड यूज करून अभ्यास केला जातो. त्या कॉईन्सचा आकार, वजन आणि त्यावरील चित्र या सगळ्या गोष्टींची जुळवाजुळव करून त्याचा सायंटिफिक पद्धतीने अभ्यास करून एखाद्या निष्कर्षापर्यंत पोहोचले जाते. व्हेन रिक्वायर्ड हेल्प इज ऑल्सो टेकन फ्रॉम अदर सायन्सेस. जेव्हा आवश्यकता असेल तेव्हा इतर सायन्सेसची सुद्धा मदत घेतली जाते. दॅट इज वाय हिस्ट्री इज कन्सिडर्ड टू बी अ सायंटिफिक डिसिप्लिन. आणि हे सगळं विचारात घेऊनच हिस्ट्री हे एक सायन्स आहे असे म्हटले जाते. हिस्ट्री इज नॉट रिटन सोली ऑन द बेसिस ऑफ इमॅजिनेशन. सोली मीन्स ओनली, केवळ.
आणि इमॅजिनेशन म्हणजे कल्पना. हिस्ट्री फक्त कल्पनेच्या आधारावर, केवळ कल्पनेच्या आधारावर लिहिली जात नाही. एन्शियंट ऑब्जेक्ट्स, स्ट्रक्चर्स, स्कल्पचर्स, पॉट्स, कॉइन्स, इन्स्क्रिप्शन्स, कॉपर प्लेट्स, बुक्स, मॅन्युस्क्रिप्ट्स, ट्रेडिशनल स्टोरीज अँड सॉंग्स रिमेंबर्ड ओव्हर मेनी जनरेशन्स एक्सेट्रा आर द सोर्सेस ऑफ हिस्ट्री. हिस्ट्रीचे सोर्सेस आहेत हे सगळे. एन्शियंट ऑब्जेक्ट्स म्हणजे काय, तर प्राचीन वस्तू. स्ट्रक्चर्स म्हणजे प्राचीन वास्तू. स्कल्पचर्स म्हणजे स्टॅच्यू, शिल्प. पॉट्स, कॉइन्स, इन्स्क्रिप्शन्स मीन्स हस्तलिखिते म्हणजेच एखाद्या गोष्टीवर लिहिलेले कोरलेले शब्द. पूर्वी दगडांवर, गुहांमध्ये कोरून काही गोष्टी लिहिल्या जायच्या. तर असेच लेख, कॉपर प्लेट्स, बुक्स, मॅन्युस्क्रिप्ट्स म्हणजे हाताने लिहिलेले जुने पुस्तक, लेख, ट्रेडिशनल स्टोरीज आणि सॉंग्स रिमेंबर्ड ओव्हर मेनी जनरेशन. जनरेशन म्हणजे पिढ्या. पिढ्यानपिढ्या लोकांच्या स्मरणात, आठवणीत असलेल्या कथा, कहाण्या, लोकगीते इत्यादींना सोर्सेस ऑफ हिस्ट्री असे म्हणतात. द सोर्सेस ऑफ हिस्ट्री आर ऑफ 3 टाईप्स आणि हे 3 टाईप्सचे आहेत. कोणते कोणते? मटेरियल सोर्सेस, रिटर्न सोर्सेस आणि ओरल सोर्सेस. इथे या स्लाईडवर तुम्हाला पॉट्स, कॉइन्स, कॉपर प्लेट्स, बुक्स आणि मॅन्युस्क्रिप्ट्सचे पिक्चर दिसत आहेत. हे काय आहेत? हे सोर्सेस आहेत, हिस्ट्रीचे सोर्सेस आहेत. यातील पॉट्स आणि कॉइन्स हे मटेरियल सोर्स आहेत, तर कॉपर प्लेट्स आणि बुक्स आणि मॅन्युस्क्रिप्ट्स हे रिटर्न सोर्सेस आहेत. ओरल सोर्सेस म्हणजे काय, तर ओव्या, कथा, कहाण्या, लोकगीते हे ओरल सोर्सेस असतात हिस्ट्रीचे. सो इन ऑर्डर टू फाइंड आउट व्हॉट हॅपन्ड इन द पास्ट अँड हाऊ इट हॅपन्ड, एव्हिडन्स अवेलेबल फ्रॉम ऑल these sources is collected and thoroughly examined to determine its reliability. thoroughly म्हणजे पूर्णपणे, बारकाईने. एक्झॅमिन म्हणजे परीक्षण करणे. डिटरमाइन म्हणजे एखाद्या गोष्टीची सत्यता पडताळणे. आणि रिलायबिलिटी म्हणजेच विश्वासार्हता. पास्टमध्ये म्हणजेच भूतकाळामध्ये नेमके काय आणि कसे घडले याचा शोध घेण्यासाठी या सोर्सेसमधून मिळणाऱ्या एव्हिडन्सच्या खरे खोटेपणाची कसून तपासणी केली जाते. विथ द हेल्प ऑफ द एव्हिडन्स दॅट स्टँड्स दीज टेस्ट्स, पास्ट events are put in a proper sequence and a historical account is written. Sequence म्हणजे क्रमवार जुळवणी करणे. The order in which a number of things happen or are arranged. या सगळ्या एव्हिडन्सची तपासणी करून, पडताळणी करून त्यांच्या मदतीने भूतकाळातील घटना क्रमवार जुळवून हिस्ट्रीची मांडणी केली जाते, इतिहासाची मांडणी केली जाते. दिस इज द सायंटिफिक मेथड. ही सायंटिफिक मेथड आहे. नाव लेट अस अंडरस्टँड हिस्ट्री अँड अस. द स्टडी ऑफ सायन्स हेल्प्स अस टू फाइंड द आन्सर्स to many questions. For example, environmental science studies the problems of degradation of the environment, pollution, etc. and looks for their solution. In the same way, every science has its own areas of study. History studies events of the past. Degradation म्हणजे हानी, नुकसान. Environment म्हणजे पर्यावरण. डिग्रेडेशन ऑफ द एन्व्हायरमेंट म्हणजे पर्यावरणाची हानी. पोल्युशन म्हणजे प्रदूषण. सायन्सच्या अभ्यासामुळे आपल्याला अनेक प्रश्नांची उत्तरे मिळतात. फॉर एक्झाम्पल, एन्व्हायरमेंटल स्टडीजमध्ये कसला अभ्यास केला जातो? त्यामध्ये डिग्रेडेशन ऑफ द एन्व्हायरमेंट, पर्यावरणाची हानी आणि पोल्युशन आणि त्यावरील उपाययोजना या गोष्टींचा अभ्यास केला जातो. इन द सेम वे, एव्हरी सायन्स हॅज इट्स ओन एरियाज ऑफ स्टडी. त्याचप्रमाणे प्रत्येक शास्त्र, प्रत्येक सायन्स आपापल्या विषयांचा अभ्यास करते. हिस्ट्री कशाचा अभ्यास करते? पास्टमध्ये घडून गेलेल्या इव्हेंट्सचा अभ्यास हिस्ट्रीमध्ये केला जातो. इंडिव्हिज्युअल ऑर कलेक्टिव्ह ॲक्शन्स ऑफ ह्युमन बीइंग्स हॅव कॉन्सिक्वेन्सेस.
They result in an environment that may be either favorable or unfavorable for the progress of society. This affect our day-to-day life. For example, if the people of a village work together and help one another, the village makes good progress. However, if the people cannot come together, it puts obstacles in the way of its development. इंडिव्हिज्युअल म्हणजे काय? व्यक्तिगत. कलेक्टिव्ह म्हणजे सामूहिक. ॲक्शन्स म्हणजे कृती. आपण काय वागतो, काय करतो, दॅट इज कॉल्ड ॲक्शन्स. कॉन्सिक्वेन्सेस म्हणजे परिणाम. आपण जसं वागतो, ज्या ॲक्शन्स करतो त्याचे परिणाम होत असतात, त्याला म्हणतात कॉन्सिक्वेन्सेस. येस, कॉन्सिक्वेन्सेस म्हणजे समथिंग दॅट हॅपन्स ऑर फॉलोज ॲज अ रिझल्ट ऑफ समथिंग एल्स. अँड फेवरेबल. फेवरेबल मीन्स सुटेबल ऑर हेल्पफुल, पोषक. अनफेवरेबल म्हणजे काय? नॉट गुड अँड लाईकली टू कॉज प्रॉब्लेम्स ऑर मेक समथिंग डिफिकल्ट, म्हणजेच हानिकारक. अनफेवरेबल म्हणजे हानिकारक. ऑब्स्टॅकल्स म्हणजे अडथळे. इथे सांगितलेलं आहे की माणसाच्या व्यक्तिगत किंवा सामूहिक कृतींच्या परिणामातून, म्हणजे तो काय करतो, कसं वागतो, त्याच्या परिणामांतून मानवी समाजाच्या प्रगतीसाठी फेवरेबल किंवा अनफेवरेबल, पोषक किंवा हानिकारक वातावरण निर्माण होत असते. त्याचा परिणाम आपल्या डे टू डे लाईफवर होत असतो. फॉर एक्झाम्पल, एखाद्या गावातील लोक एकजुटीने एकमेकांच्या सहाय्याने जेव्हा सगळी कामे पार पाडतात, तेव्हा गावाचा उत्तम रीतीने विकास होत असतो. परंतु गावातील लोकांमध्ये काही कारणाने एकजूट झाली नाही तर काय होते? गावाचा विकास थांबतो. गावाच्या विकासामध्ये अडथळे निर्माण होतात. हिस्ट्री अटेम्प्ट्स to find out answers to many questions by studying the way of thinking of past societies, their actions and the consequences. पास्टमध्ये, भूतकाळामध्ये मानवी समाजाचे विचार आणि ते कसे वागायचे, त्यांच्या कृतीचे परिणाम, कॉन्सिक्वेन्सेस याचा शोध घेऊन अनेक प्रश्नांची उत्तरे हिस्ट्री शोधते. The study of history makes it possible for us to study what is and what is not favorable for the progress of human society. हिस्ट्रीच्या अभ्यासामुळे ह्युमन सोसायटीच्या प्रगतीसाठी काय फेवरेबल आहे, काय अनफेवरेबल आहे याचा अभ्यास करणे शक्य होते. हिस्ट्री thus provides us with guidelines about how we should behave today in order to shape a good future. वर्तमान काळात, फ्युचरमध्ये आपण कसे वागल्याने आपलं फ्युचर हे चांगलं होईल, हेही हिस्ट्रीच्या अभ्यासातून आपल्याला समजते. बाय टेलिंग अस द लाईफ स्टोरीज ऑफ ग्रेट पीपल, हिस्ट्री ऑल्सो सर्व्स टू इन्स्पायर अँड टू मोटिवेट अस. पास्टमध्ये होऊन गेलेल्या थोर व्यक्तींच्या चरित्रांतून स्फूर्ती आणि प्रेरणा मिळवून देण्याचे कार्यही हिस्ट्री करत असते. हिस्ट्रीमुळेच आपल्याला विविध संतांची व त्यांच्या शिकवणीची माहिती होते. आपण विविध स्टोरीज ऐकतो. रामायण, महाभारत या अशा प्रकारच्या स्टोरीज आपण ऐकतो. त्यामुळे आपण इन्स्पायर होत असतो. लास्ट इयर आपण छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ माँसाहेब आणि शहाजीराजे भोसले यांचे चरित्र आणि कार्य हिस्ट्रीमुळे शिकलो. त्यांच्या स्टोरीज ऐकून आपल्याला प्रेरणा आणि स्फूर्ती मिळते. बाय स्टडीइंग हिस्ट्री वी गेट टू नो अबाउट द गिव्ह अँड टेक दॅट टूक प्लेस बिटवीन आवर ओन अँड अदर सिव्हिलायझेशन्स. वी लर्न अबाउट द प्रोग्रेस ऑफ ह्युमन सिव्हिलायझेशन. गिव्ह अँड टेक म्हणजे देवाणघेवाण, प्रोग्रेस म्हणजे विकास आणि ह्युमन सिव्हिलायझेशन म्हणजे मानवी संस्कृती. हिस्ट्रीमुळे आपली आणि इतर संस्कृती यांच्यात झालेली देवाणघेवाण आणि मानवी संस्कृतीच्या विकासाची वाटचाल आपल्याला समजते. वी ऑल्सो अंडरस्टँड हाऊ पीपल्स वे ऑफ लाईफ वेंट ऑन चेंजिंग. हिस्ट्रीमुळेच आपल्याला माणसाच्या जीवन पद्धतीमध्ये कसे बदल होत गेले हे सुद्धा समजून येते. फॉर एक्झाम्पल, फार पूर्वी माणसे कसे राहत होते, त्यांची जीवनशैली कशी होती,
ते कशा प्रकारचे अन्न खात होते आणि आत्ता माणसाची जीवनशैली कशी आहे, आपण कसे जगतो, यामध्ये चेंजेस होत गेले. आणि हे आपल्याला कशामुळे समजून येतात? हे आपल्याला हिस्ट्रीमुळे समजून येतात. Every village, city, district, state and country has its own history. प्रत्येक विलेज, सिटी, डिस्ट्रिक्ट, स्टेट आणि कंट्री यांची स्वतःची अशी एक हिस्ट्री असते. सिमिलरली द अर्थ, इट्स माउंटेन्स, वॉटर बॉडीज, द ॲनिमल वर्ल्ड, मॅनकाइंड ऑल हॅव देअर ओन हिस्ट्री. त्याचप्रमाणे आपली अर्थवरील माउंटन्स, वॉटर बॉडीज, ॲनिमल्स, ह्युमन बीइंग्स यांचीसुद्धा स्वतःची अशी एक हिस्ट्री असते. एव्हरी सायन्स टू हॅज अ हिस्ट्री. प्रत्येक सायन्सची सुद्धा स्वतःची अशी हिस्ट्री असते. इट टेल्स ऑफ द मेनी सायंटिफिक डिस्कवरीज दॅट ब्रॉट अबाउट इम्पॉर्टंट चेंजेस इन ह्युमन सिव्हिलायझेशन अँड ऑफ द सायंटिस्ट्स हू मेड दोज डिस्कवरीज. सायंटिफिक डिस्कवरीज म्हणजे शोध. प्रत्येक सायन्सची स्वतःची अशी हिस्ट्री असते. त्याच्या आधारे ह्युमन सिव्हिलायझेशनमधील महत्त्वाचे बदल घडून आणणाऱ्या अनेक शास्त्रीय शोधांची आणि ते शोध लावणाऱ्या सायंटिस्टची माहिती आपल्याला मिळत असते. नाव लेट्स लर्न अबाउट द पास्ट अँड द फ्युचर. पास्ट म्हणजे भूतकाळ आणि फ्युचर म्हणजे भविष्यकाळ. द पास्ट, प्रेझेंट अँड फ्युचर are linked by a continuous chain of events. For example, the Indian people fought against the British government to get independence. This is a historical action. As a result, India became an independent nation on 15th August 1947. So, we can say that independence was a consequence of an action, the Indian people's struggle for independence. पास्ट, प्रेझेंट, फ्युचर हे एकमेकांशी लिंक्ड असतात. फॉर एक्झाम्पल, इंडिपेंडन्स मिळवण्यासाठी भारतीय लोकांनी ब्रिटिश सरकारविरुद्ध लढा दिला, फाईट केलं. ही एक ऐतिहासिक ॲक्शन होती, हिस्टोरिकल ॲक्शन होती. त्याचा रिझल्ट काय झाला? आपली इंडिया 15th ऑगस्ट 1947ला इंडिपेंडेंट झाली. सो वी कॅन से दॅट independence was a consequence of an action. कोणती ॲक्शन? द इंडियन पीपल्स स्ट्रगल फॉर इंडिपेंडन्स. भारतीय लोकांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जे स्ट्रगल केलं, त्या स्ट्रगलचा परिणाम काय झाला? कॉन्सिक्वेन्स काय झाला? आपल्या इंडियाला स्वातंत्र्य मिळालं, इंडिपेंडन्स मिळालं. कधी मिळालं? 15th ऑगस्ट 1947. In this way, the events of today are linked with past actions. अशाच पद्धतीने आपल्या आसपास घडणारे अनेक इव्हेंट आपण पूर्वी केलेल्या ॲक्शन्सशी जोडलेले असतात. When we understand this, we realize that the future depends on past events. जेव्हा आपल्याला हे सगळे कळते तेव्हा आपल्याला जाणीव होते की आपले फ्युचर आपल्या पास्ट इव्हेंटवर डिपेंड आहे. जर आज आपण छान अभ्यास केला तर आपले फ्युचर छान होणार आहे, राईट? आणि हे आपल्याला सगळं कशामुळे कळतं? हिस्ट्रीमुळे कळतं. दिस इज व्हॉट वी लर्न फ्रॉम हिस्ट्री. फॉर एक्झाम्पल, वी लर्न दॅट मॅन बिगॅन टू मेक टूल्स फ्रॉम मटेरियल्स अवेलेबल इन नेचर, दॅट ही लर्न हाऊ टू मेक यूज ऑफ फायर अँड दॅट ही इन्व्हेंटेड द व्हील. फार पूर्वी माणसाने नेचरमध्ये त्याला जे मटेरियल अवेलेबल झालं त्या मटेरियलपासून त्याने टूल्स बनवले. सांगा पाहू, कशापासून त्याने टूल्स बनवले? स्टोन, दगडापासून, झाडाच्या लाकडांपासून, प्राण्यांच्या हाडांपासून त्याने टूल्स बनवले. पुढे मग त्याने आगीचा शोध लावला. तो शिकला आग कशी तयार करायची आणि नंतर त्याने व्हीलचा शोध लावला. द नेक्स्ट जनरेशन्स ॲडेड टू दीज डेव्हलपमेंट्स. आणि पुढे ज्या नेक्स्ट जनरेशन्स, पुढच्या ज्या पिढ्या आल्या त्यांनी यामध्ये अजून भर घातली. टेक्नॉलॉजी डेव्हलप्ड इन्व्हेन्शन्स फर्दर हँड इन हँड विथ द फिजिकल अँड इंटेलेक्च्युअल डेव्हलपमेंट ऑफ मॅन. फिजिकल म्हणजे शारीरिक,
इंटेलेक्च्युअल म्हणजे बौद्धिक, डेव्हलपमेंट म्हणजे विकास. माणसाच्या शारीरिक आणि बौद्धिक विकासाच्या जोडीनेच इन्व्हेन्शन्स विकसित होत गेले. दिस प्रोसेस इज गोईंग ऑन कंटिन्युअसली इवन टुडे. आणि ही जी प्रोसेस आहे ती आजसुद्धा कंटिन्युअसली चालू आहे. इन्व्हेन्शन्स ऑफ टुडे आर ओनली पॉसिबल ऑन द फाउंडेशन ऑफ द डिस्कवरीज अँड इन्व्हेन्शन्स ऑफ द पास्ट. भूतकाळातील इन्व्हेन्शन्सच्या आधारानेच पुढचे नवनवीन इन्व्हेन्शन शोध लावणे शक्य असते. तुम्ही पाहिलं की फार पूर्वी माणसाने आगीचा शोध लावला. त्याआधी माणूस कच्चंच अन्न खात होता. झाडांवरची फळे, मांस हे तो कच्चं खात होता. जेव्हा त्याला आगीचा शोध लागला तेव्हा त्याने अन्न शिजवून खायला चालू केले. त्यानंतरच्या पिढीने सोलार कुकरचा शोध लावला. सनची एनर्जी घेऊन अन्न शिजवायला लागला. त्यानंतर आज आपण कम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईल अशा प्रकारचे टूल्स आपण वापरतो. याचाच अर्थ काय की आपण आज जे शोध लावलेले आहेत ते शोध पास्टमधील शोधांच्या आधारावर आहेत. सो स्टुडंट्स, in this video we have learned what is history. In the next part of this video we will learn its question and answers. Do watch that video to understand this lesson better. Link is given in the description box below. Till then, keep learning, keep enjoying. Bye bye.